Marca un po' il testimone. Amen. Care Dumnezeu în inimile. Amen. Care Dumnezeu în inimile. Amen. E mai greu ca ce sunt eu, mai mare. Tu ce ajută curuța la mea. Tu ce ajută mea. तुम्हाला नेहमी वाटलं नाही ते चुकल्यामुळे मी बोललो पहिल्यांदा तुम्हाला वाटलं
पहिल्यांदा कोणी काय बोललं ना, तुमचं लिप्पर गळवायचं, इतका जेव्हा पत्थर म्हणतो. तिने एक शब्द बोलला, अशी झाडली ना, अशी झाडली, अशी झाडली. सगळे लोक माझ्याकडे बोलतो, बरं झालं का, असंच करायला पाहिजे. परिवर्तन झाल्यावर बदल झाले. तिने काही म्हणत क्षमा केली. नवी बदलाची काय, इथं प्रत्यक्ष भावना नाही, इथं बदला नाही, म्हणजे काय, इथं क्षमेचा अंत करण आहे. हे बापा यांना क्षमा कर. पवित्र आत्मा आल्यावर पहिल्यांदा तुम्हाला सांगतो, क्षमा करा सगळे असता. आम्ही म्हणा चुकांची गणती होऊ नका. पवित्र आत्मा तुम्हाला नवीन करत, त्याच त्या चुका परत आहे. नवीन म्हणजे काय, तुम्ही घरामध्ये टीव्ही आणला, ऐका, पूर्वी ब्लॅक अँड व्हाईट होतो, ऐक माता आहे का, मग कलर आता मोठा, सगळ्यात मोठा दिसतो तो बघितला तर LCD आहे, मग LED आला, आता काय आला, स्मार्ट टीव्ही. म्हणजे त्याच्यात तुम्ही नवीन नवीन बघता. इथं आपलं वर्ष वर्ष तुमचा ब्लॅक अँड व्हाईटच आहे, तसाच आहे तुम्ही. त्याच्यात चित्र घ्यायचं आहे, कुठले कपडे घातले ते कळत नाही, काळ आहे का गोर आहे ते कळत नाही. तसंच आमचं जुनं जीवन आहे, तसंच आहे, फुगलेला चेहरा, रुसलेला चेहरा, कधी वेगवेगळे थुक थुक असं असं. परिवर्तन झाल्यावर आपले स्वभाव ते स्वभाव जे द्वेष करतात त्यांच्या हातामध्ये, अपमान करतात त्यांच्या हातामध्ये, परिवर्तन यालाच म्हणतात जे तुमच्या स्वभावामध्ये बदल करतात. पवित्र आत्मा आल्याशिवाय होत नाही. तिथं नाहीच बदल्याची भावनाच नाही. त्यानं मला हे बोललं आठवतच नाही का हो, कारण जर तुम्ही आठवलं देव पण तुमचा आठवणार आहे. जसं मी काय करू शकत, जसं मी बोला की सगळं आम्ही पेंडू करतो आम्ही विसरतो, जसं मी आपल्या करतो बोला की जसे मी आपल्या आपल्याची तसे जसं आम्ही करतो तसं तो करणार. आम्ही कशी क्षमा बरोबर इथून पुढे मिठवा नाही माझ्यासाठी हवं आहे प्रभू तुम्हाला तसंच हे काय इथून पुढे जर मी मागलं नाही ना कंबळ मोडून काढ चालत का. जसं त्यांच्याशी तुम्ही क्षमा करा तसंच क्षमा. मग पवित्र आत्म्याला भरपूर क्षमा भरपूर प्रेमी करावं असतं मी दिलं तो पित्याकडे प्रार्थना करताना काय म्हणतो, हे बापा
माझे आठवण कर. पवित्र आत्मा होतो म्हणूनच तो म्हणतो, हे बाप्पा हे क्षमा कर, तू थोडी क्षमा करू शकत नाही, थोडी पण क्षमा करू शकत नाही. पवित्र आत्मा तुम्हाला खात्री येतो तुमचं परिवर्तन झाले, तुम्ही क्षमा केली की म्हणतो तुमचं परिवर्तन, तुमच्या लवलेनं तुम्हाला सोडलं, क्षमा करून टाका. मोठे नातेवाईकांनी सोडलं, क्षमा करून टाका. मंडळीमध्ये तुम्हाला कोणी रिस्पेक्ट देत नसेल, क्षमा करून टाका. पवित्र आत्मा तुमचे पवित्र आत्मा आहे तुमच्या. आणि लक्षात, जो तुमच्यामध्ये आहे ना तो त्याच्याच गोष्टी तुम्हाला देतो. त्यांच्यात पवित्र आत्मा नाही तुमच्यात, नाही ना तुमच्यात पवित्र आत्मा कसं
एकदा सोलापूर मध्ये त्यांची मीटिंग होती, त्यावेळेस आणि पुण्यामध्ये एकदा माझी मीटिंग होती, त्यावेळेस आम्ही दोघं एकमेकाला तेव्हा भेटलो. त्याच्यानंतर जास्त आमचा एकमेकाशी संबंध आला नाही, पण मी त्यांच्या विषयी ऐकवले, ते माझ्या विषयी ऐकवले, आणि मला माहितीये आम्ही दोन्ही लोक एकमेकांनी प्रेम करतोय. पण आता ते माझ्या कडात असं घडत नाही, त्यामुळे माझ्या कडात पडून प्रार्थना करून ते काय म्हणते, प्रभू मी तुझ्या सेवकाचा रिस्पेक्ट करतो, मी तुझ्या सेवकावर प्रेम करतो, पवित्र आत्मा आल्याशिवाय या गोष्टी तुमच्या बाहेरच करू शकत नाही, तुम्ही एकमेकाचा आदर करू शकत नाही, तुम्ही एकमेकाचा रिस्पेक्ट करू शकत नाही, जर तुमच्यामध्ये ते आदराची भावना नसते. मी काय अन्य भाषा बोला, चमत्कार करा, लोकांना बोल करा, तुझ्या नामध्ये भूत काढली, संदेश दिला, रोगी बरे केले, बघित का ओळखत नाही का? कारण नवीकरणाची खात्री असते. पण आता नवीकरण झाले काय? नवीकरणाच्या बाबतीमध्ये लोक एकमेकाची स्पर्धक असतात. ठीक आहे, पवित्र आत्मा जर मंडळी म्हणे ना, तिथं स्पर्धक नसतात. काय असतं पवित्र आत्मा पावले लोकांचं वैशिष्ट्य? ते स्पर्धक नसतात, दुसऱ्यासाठी शिरी बनतात. काम शिरी बनलेले त्याच्यावर पाय ठेवतो, पुढे जायचं असतं. कशासाठी पवित्र आत्मा आहे? शिरी बना, त्या व्यक्तीला पुढे नेण्यासाठी तुमचं मार्गदर्शन असलं पाहिजे. त्याला तुम्ही प्रार्थनेमध्ये उचलून जाता, त्याला प्रार्थनेमध्ये त्याने खूप सुंदर प्रार्थना केली असते. आज पर्यंत कोणी माझ्यासाठी प्रार्थना केली होती? पण त्यांनी फसू शकतात. काय प्रार्थना केली नाही का? देवा तुझ्या सेवकाला आरोग्य दे, तुझ्या सेवकाला महाराष्ट्राला त्याची गरज आहे. आणि शब्द त्याने वापरला, आता तर सुरू झालेलं आहे, अजून पुढे जायचंय. त्याच्यामध्ये तुझा प्रेम का just
ते भावतुकीचं खेळ आहे. लहानपणी खेळल्यानंतर मी माझी किती तुमचा पत्ता कर भावतुकीचं खेळ चर्चमध्ये नाही खेळायचं. रिअल लाईफमध्ये बाहेर जायचं आणि पवित्र आत्मा तुम्हाला नवीन करण्याची खात्री नवीन झालं काय नवीन झालं आता ते नाही म्हणत. मी स्टेजवर चढलो कमी खाल जिथं आहे तिथं देवाचं काम कर. प्रार्थना करताना प्रार्थना ही तुमचं काम. एक गोष्ट लक्षात बऱ्याच लोकांना सांगत नाही वाजवायला काय मिळालं तो तुमच्या तो देवाचे फार असतो तो सेवक प्रिचिंग करायचं ना त्याच्या प्रिचिंग मधलं लोकांचं जीवन बदलायचं पण तो समाधानी नव्हता. एका मंडळीमध्ये एक व्यक्ती सतत रडून रडून प्रार्थना करायचा त्या बाळाला लागला हा 12 महिने रडतो खूप लांब प्रार्थना त्याने एकदम मंडळीच्या बाहेर म्हणजे बदल उद्यापासून येऊ नका खूप रडता प्रार्थना करता तुम्ही घरीच मग या देवाची सेवा करा कळलं तू जो व्यक्ती आहे ना त्याची मला खूप गरज आहे. तो गेला तो म्हटला तू माझ्याकडे देवान मला सांगितलं तू माझ्यासाठी प्रार्थना कर त्याने तुला गेलं आणि त्याला म्हटला आता मी मीटिंगला जाणार आहे आणि तू प्रार्थना कर. एवढं एवढा कळवळाला असायचा ना इकडा देवाच्या सेवक पुलपीठवर प्रेक्षिंगला उभं राहायचा आणि इकडा सेवक पाथा करून प्रार्थना करायचा करायचा आशीर्वादी जमीन भिजवायचा आणि तो देवाचा सेवक सांगतो मी इकडं प्रेक्षित करताना मला जाणवायचं देवाचा माझा सेवक तिथं प्रार्थना कर जिवंत व्यक्तीला भावना असतात असं का नाही
पुन्हा मी काय म्हणतो, काही बाई देवाने दगड गळ्यात मारलाय, कारण त्याला काही सुख पण नाही, दुःख पण नाही, ती कधीतरी कशी दिसते होगी, आता काय नेहमी सांगितलं दिसते, पण काही लोक कशी बी दिसेल, तो म्हणतो आज कुछ और ही दिख रही तो काय म्हणतात, तो मेंट जिवंत आहे, जिवंतपणाचं लक्ष जास्त नाही, आत्मा तुमच्या मध्ये येतो तो तुम्हाला एकदम वेगळा बनवतो, कसं बनवतो माहिती का, तुम्ही उपासनेच्या बाबतीत एकदम रोमॅन्टिक बनता, वधू आहे तुम्ही, श्रीलंकन मध्ये माझा वल्लभ लाखा काय काय त्याच्यासारखं कोणी नाही, श्रीलंकन जिवंत मला आवडतं, टाळ्या वाजवतात, चिठ्ठ्या जिवंत आहे म्हणून, मेल्यावर
इथं उरण गप्प बसायचं नाही. एक पवित्र आत्मा मिळालेला मनुष्य एका चर्च मध्ये गेला, दुसऱ्या चर्च तिथे नव्हता आणि जिथे टाळ्या वाजवत नाही की तिथं बसला. तिथं टाळ्या वाजवत नाही तिथं बसला, जिथं हालेलं म्हणत नाही तिथं बसला. पाळखाला तरी अनुभव नाही, शांतीचा संदेश देणार आणि प्रभू कृष्णच्या येशूच्या आत्म्याविषयी तो बोलायला गेला. बोलतो कशात बोलत नाही आत्मा.
माझ्या आईने मला खूप प्रश्न विचारले. मी एका एकीच्या प्रश्नाचं उत्तर दिलं. माझ्या बाबा काय घरी असतं ते म्हटलं, बाबा दहा मिनिट तुमच्याशी बसला बोलला तुझे आभार मानते बोलत नाही. पण इथं मात्र मी बोलायचं थांबत नाही का? तिथं देह असतो, इथं आलो असतो प्रिया. इथं आत्मा हा पवित्र आत्मा हा देवाचा आत्मा तुम्हाला खात्री देतो तुम्ही जिवंत लोक आहात. तुम्ही जिवंत आहात आणि जिवंत लोक जिवंत तुम्हाला माहिती तुमचा देव ज्यास बोलतो तुम्हाला लोक शिकवत होतो मंडळी शांत असं आई मी कसं असतं माहिती का? ज्यास देव बोलायला लागला ना तर आकाशामध्ये विजा संख्या नाही वाचलं संपलं. फक्त तुम्हाला जे शिकवलं ते आता एक टक्का किती टक्का एक टक्काच तुम्हाला सांगितलं पवित्र आत्म्याला एक टक्का सांगितलं. पण जाता जाता अंक करताना तुम्हाला सांगतो परमेश्वर बोलत होता ना त्या सुविधा संपत होत्या. अजून एक ठरत असं परमेश्वर लागला त्यास खडक फुटत होता वाल शेवटचं काय माझं काय चिंता होती पण माझ्या तुम्हाला
Show me some love.
मध्ये मी परत एकत्र त्यावेळेस याच्यापेक्षा मोठं काम उपाय पवित्र आत्म्याची सहभागिता तुम्हाला सर्वांबरोबर आता आणि सर्व